हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना गुड आफ्टरनून. मी अनु तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे अनुज कॉर्नर. तर आता वाजले आहे 12:30 आणि माझं सगळं आवरून झालं आहे, कारण आणि आज आहे अष्टमी आणि आजचा कलर आता मोरपंखी. ही खणात आहे, ही साडी खणाची आहे, मोरपंखी कलर परफेक्ट आहे. तर आता माझं तर आवरून झालेलं आहे आणि मी चालली आहे कुठे आता मी सांगणार. तो मला व्हिडिओ हा पूर्ण बघावा लागेल तरच कळेल. आणि मी एकटीच जात आहे, म्हणजे सध्या तरी मला आता तरी वाटतं की मी एकटीच जाते. श्लोक घरी आहे. श्लोकला थोडा परवा ताप होता म्हणून त्याला आज स्कूलमध्ये जाऊन नाही दिलं आहे. काल तर ताप नाही आला आहे, आज बरं आहे, कालही ठीक होता. आणि आम्ही गेले आहे स्कूलला, कारण तिचे आहे एलिमेंटरीचे पेपर आणि हे पण आता येतीलच. तर फक्त मी जात आहे आणि कुठे जात आहे ते तुम्हाला तर मी सांगेनच, कारण तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघणारच आहात. तर या ठिकाणी मला स्वयंपाक पण झाला आहे. या ठिकाणी स्वयंपाक पण झाला आहे. डाळ बनवली आहे, इकडे शेंगांची भाजी आहे, अभिला टिफिनसाठी केलेली होती. आणि आता इकडे बनवत आहे श्लोकसाठी मॅगी, कारण श्लोकला आला आहे थोडंसं ताप आलेला होता, म्हणून त्याच्या तोंडाची चव थोडीशी झाली, म्हणून तो म्हटला मम्मा मला भाजी पोळी नको, मला थोडीशी मॅगी हवी. तर त्याला आता पटकन मॅगी खाऊ घालते, त्याला औषधं देते आणि तोवर हे आले की यांचं जेवण. आणि मम्मी कुठं चालली हे तुम्हाला त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि सोबत राहावं लागेल. चला तर मग. आणि बस घरून सगळं आवरून झाल्यानंतर मी बरोबर 1 वाजता मी बस स्टँडला आली होती, पण मला 1:30ला बस मिळाली आणि सगळ्या बायपास होत्या, त्यामुळे मग त्या ठिकाणी तिकीट वगैरे काढण्यात मला 15 ते 20 मिनटं गेली आणि बरोबर 2ला बस निघाली. आणि अर्ध्या तासाने थोडं आम्ही पुढे आलो, अर्ध्या तासाच्या. आणि बस ही खराब झालेली होती, त्याचा काय बेल्ट असतो तो तुटला होता आणि इंजिनमधनं धूर येत होता. आणि म्हणून आम्हाला एका साईडला गाडी उभी केली आणि खाली उतरत होते सगळेजण आम्ही, कारण दुसऱ्या बसमध्ये आम्हाला बसवणार होते. तर या ठिकाणी थोडे बघू शकता तुम्ही, खूप हाल झाले, कारण जवळजवळ आम्हाला अर्धा ते पाऊण तास बस मिळालीच नाही, कारण तिकडनं सगळंच फुल बस येत होते आणि बायपास असल्याने सगळ्या जागा तिकडनंच फुल होत होत्या आणि आम्हाला कोणी घेत नव्हतं. त्यामुळे थोडा नाही पण बराच त्रास झाला. आणि माझ्यासोबत ते 2 ते 3 वेळेस झालं. मागे पण नाशिकला गेली होती, तेव्हा पण सेम कंडिशन झालेली होती, अशीच झालेली होती. असं का होतं माझ्यासोबत काय माहिती. म्हणून मला प्रवास करायला ना खूप खूप कंटाळा येतो आणि जोवर मी जिथं जायचं आपल्याला तिथपर्यंत पोचत नाही तोवर जीव आहे ना असा आपला म्हणतो ना मुठीत असतो, धाकधूक असेल. मला म्हणजे असं वाटत असं मी सुखरूप पोचायला जावे, पण मध्ये ना काही होतच असतं. तर सगळे पॅसेंजर तुम्ही बघू शकताय, खूप नर्वस पण होते, बडबड पण चालू होती. पण ड्रायव्हर पण काय करणार ना, त्याच्या हातात काहीच नव्हतं, कारण बस आलेली होती, म्हणजे 3 तासाचा प्रवास करून आली होती आणि रिटर्न जात होते. त्यामुळे मग तिला आणि ऊनही भरपूर होतं, त्यामुळे तिचं इंजिन तापलेलं असेल. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही की बस येतच नव्हते. आम्ही खूप वाट पाहत होती. ड्रायव्हर जो आहे तो मागचे जे काही बसवाले असतील त्याला माहिती असतात, तर त्यांना पण कॉल करत होता की जागा असेल तर या ठिकाणी थांबा म्हणून, बस खराब झाली म्हणून. पण तिकडनंच बस फुल होत्या म्हणून आम्हाला कोणीच घेत नव्हतं आणि मला वेळेत पोचायचं होतं, म्हणजे मला मिनिमम 3:30 ते 4 वाजेपर्यंत पोचायचं होतं. पण इथेच खूप वेळ झाला आणि त्यानंतर मला अर्धा तास तर बस स्टँडवरूनच बस नव्हते, त्यामुळे आधीच उशीर झालेला होता. आणि घरून सगळं आवरून निघणं म्हणजे मग नाही होत पॉसिबल. आणि बरं झालं मी एकटी होती, कारण मुलं असले म्हणजे मग मुलांचे पण हाल होतात. आणि मला हा 3रा अनुभव होता, त्यामुळे मग आता बाहेर पडली की थोडासा मला हेच होतं, अंगाला काटा येण्यासारखंच आपण म्हणू शकतो. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पॅसेंजर थोडे ड्रायव्हरसोबत थोडंसं डोकं काय म्हणतो ना आपण लावण्याचं काम करत होते, की तुम्ही गाडी चेक करून आणायची असं तसं वगैरे. पण त्यांच्या पण हातात नाही राहत, ते पण काय करतील. तर बराच वेळ आमचा या ठिकाणी गेला होता आणि आमचं वेटिंग चालू होती.
आणि बराच वेळ वेटिंग केल्यानंतर एक बस आली, ती बऱ्यापैकी खाली होती आणि बस त्याच्यात बसून मी फायनली 3 तासाचा प्रवास करून सुखरूप पोचले होते. आणि कुठे पोचलेले होते ते तर तुम्हाला आता पुढे कळणारच आहे. तोपर्यंत व्हिडिओ हा कंटिन्यू बघत राहा. नाही अजून नाही आली. मागे उंच उंच देतील सगळ्या त्या. नाही साईची छान होऊन गेली आता. हिची नाही उरायली ना. काही गरज नाही असं नाही बोलायचं. त्याला हेच पाहिजे ना. मग दिसत काय करते काय सांडोळी काय सांडोळी. तर हे होते आमची इथली अष्टमीची चक्रपूजा. लहान सासऱ्यांकडे होते म्हणून मी आले होते सासरी. आणि तुम्ही बघू शकताय की ह्या जावा आहेत, सासवा आहेत आणि बस आमची चक्रपूजा होती. आणि चक्रपूजेसाठी मी आलेले होते सासरी. सासरे वगैरे आहेत, मामे सासरे आहेत, नंदू आहेत, लहान सासरे आहेत. जेवणं चालू होते. आधी पंगत सगळे जे मोठे माणसं होते त्यांचीच होती या ठिकाणी. आणि नंतर हे सगळे जे आहेत ते दीर आहेत यांची जेवणं चालू होती. आणि अष्टमीला सायंकाळी आमचे उपवास सुटून आता म्हणून आम्ही पण जेवलो होतो. आणि आज पुन्हा उपवास आहेत. तर ही असते आमच्या इकडे धंदे मातेची चक्रपूजा असते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना शुभ दुपार.